देवगड येथील एका महाविद्यालयात शिकत असलेल्या साहिल किशोर पवार या कॉलेज युवकानं घराच्या टेरेसवरील लोखंडी बाराला ओढणीच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली। तो 18 वर्षांचा होता। ही घटना 1 डिसेंबरच्या सुमारास घडली आहे। याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार साहिल हा देवगड येथील महाविद्यालयात शिकत होता। तो राहत असलेल्या घराच्या एका भागात अरविंद रामचंद्र पवार, त्यांची पत्नी, मुलगी राहत असून दुसऱ्या भागात साहिल, त्याची आई कामिनी किशोर पवार आणि चुलती वनमाला पवार असे तिघेजण एकत्रित कुटुंबात राहत होते। साहिल याची मोठी बहीण प्रतिमा ही विवाहित असून कोल्हापूर इथे राहते, तर भाऊ कार्तिक हा कामानिमित्त मुंबईत राहतो। 1 डिसेंबरला अरविंद पवार हे घरात रात्री 10 वाजण्याच्या सुमारास जेवण आटपून बसलेले असताना त्यांना दुसऱ्या भागात राहणाऱ्या कामिनी पवार यांच्या घराच्या टेरेसवरून जोरजोरात रडण्या ओरडण्याचा आवाज आला। त्यांनी तात्काळ टेरेसवर जाऊन पाहिलं असता साहिल हा टेरेसच्या लोखंडी बाराला ओढणीच्या सहाय्याने गळफास लावलेल्या स्थितीत दिसला। या घटनेनंतर माहिती समजताच गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली। याबाबतची माहिती देवगड पोलीस ठाण्यात अरविंद रामचंद्र पवार यांनी दिली। पोलिसांनी आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली आहे। अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल अमृता बोराडे करतात।